तुका गणान बोलावला ना, चल आमच्या वांगडा. माझी वाट सोडा हा, नाहीतर अन्न ना एकेकाचं मुडदो गाठ. गो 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 गो. अण्णाचं मोठे मन कोणा सांगतो गो. तो अण्णा किती जुत्या तांदळा तो ठाव का माका. चल बघ रे चल. ह्यो या गावचो हिरो लवगो. सर्ग्याक कटून त्याच्याशी लग्न करणं ह्याच त्याचा एकमेव ध्येय. आवड्या सर्ग्याच्या केसाक जरी धक्को लागलो ना उभो चिरीन तुका. बघून घ्या तिचा.